आहे दुपारची आरती। आज आहे गणेश विसर्जन, गौरी विसर्जन। तर आम्ही चाललो आरतीला। आता दुपारची वेळ आहे। आरत्या झाल्यानंतर मग संध्याकाळी 4च्या नंतर गणपती निघतील विसर्जनासाठी। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव गौरी कमलाय माती मोठी कुंटेश्वरा, मुकुट शोभा दोबरा, जय देव जय देव। गणपती देड बांधता ते काढ हरे राम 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 हरे हरे कृष्ण पकड बिकड काय नाही, आपल्या रिस्कवर उतरायचं खाली। पाणी बघे, कस्तुली बघ केवढी आहे। आम्हाला दुधाकडे शोधायला लागेल। सांगतो उद्या येऊया। इथे उभा राहा, गेटवर उभा राहा। परत गेला तिकडे नको टाकू रे। लोकांना लय लागते धर। कौशे काकडी बस करत पाडी माझाच आहे। बाकीच्यांना पुरायला पाहिजे। उभं नका राव, गणपती मध्ये टाका। नंबरची नोट घेतली बघ। टाकल्यावर पाणी नाही लागले माझ्या पाण्यात मोठे खडक आहे। 5 मध्ये जोड रोहित रोहित वालूवाले वालू काढा। वालू महाग आहे, कमी काढ। बस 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 बस। अरे बाकीच्या पण पुरायला पाहिजे। इथं खाली उभा एवढं पकडून पाण्यात गेलं होतं बघा। उद्या यायचं निवांत पाण्यात। काय आलं ह्याला पहिला घे। पैसे टाकला वाटतं याला। अरे खडे
बिचत लागतील पेटून मारतील काय माणूस पाठ इथनं टाकत जा वाळू रस्त्यान फेकत जा वाळू घरापर्यंत काय वाळू हातात काढ वरती कर पाठ अरे तेल आहे त्याच्यात काय इकडे बघ संजो उलटा इकडे दाखव उद्या दिवस उद्या स्पेशल त्यासाठी ठेवलेला आहे दुपार परवा जाणार आहे हां तू चष्मा काढ आता चष्मा सहित जाईल गणपती चष्म्याच्या मागे पळेल त्याच्यात तिथेच वरती जाऊ दे पाय काय वाटतोय अरे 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 आता गणपतीचा गणपती बाप्पा जाणून बोलून तुम्ही करताय रे उतरायचं नाही सांगतोय तरी तुम्ही उतरवायला लावताय तयार आहे काय मंगल मूर्ती
मी साईडला होतो. वरतून घे ना, वर घे. अजून 2 आहेत. काय आता वरून घे.
तर काय Yeah.
वाढवायला लागेल. मी तिकडनं जरा कट करायला सांगत होतो ना सकाळी. हे हातात खेळवत नाही रे. अरुण शिंदे विजय.
टेकत नाही.